नमस्कार मित्रांनो, मी संतोष साळुंके. ऑली मराठीवर आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कशा प्रकारे तुमच्या मोबाईलच्या कॅमेराने उत्तम फोटो काढता येतात. तर मग चला सुरू करूया. उत्तम फोटो काढण्यासाठी कॅमेराला कॅमेरा सॉफ्टवेअर आणि कॅमेरा सेन्सर चांगले असणे गरजेचे आहे. हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले होते. आता तुमचा कॅमेराचा सेन्सर तरी बदलता येत नाही, पण कॅमेराचं सॉफ्टवेअर बदलता येते. ते बदलू शकतात Gcam मोडने. Gcam मोड हे गुगल कॅमेराचा मोड व्हर्जन आहे, जे फक्त गुगल पिक्सल मोबाईलमध्ये चालते. पण गुगल Gcam मोडमुळे ते ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा चालवू शकता. Gcam मोड इन्स्टॉल करण्यासाठी तुमच्या मोबाईलला आधी कॅमेरा टू APIचा सपोर्ट असणे गरजेचे आहे. कॅमेरा टू APIचा सपोर्ट आहे की नाही हे पाहण्यासाठी प्ले स्टोअर ओपन करा. तिथे कॅमेरा टू API सर्च करा व ते पहिले जे ॲप दाखवत आहे ते इन्स्टॉल करा. इन्स्टॉल केल्यानंतर ते ओपन करा. ओपन केल्यानंतर तुम्हाला 4 शब्द दिसतील: लेगसी, लिमिटेड, फुल, लेवल 3. जर लेगसीच्या समोरचं जर टिकमार्क केले असेल तर समजून जा की तुमच्या मोबाईलला कॅमेरा टू API सपोर्ट करत नाही. लिमिटेडला जर टिकमार्क केले असेल तर समजून जा की Gcam मोडमधील तुम्हाला फक्त काही वैशिष्ट्य वापरता येईल. फुल किंवा लेवल 3चे टिकमार्क केले असेल तर समजून जा Gcam मोडचे सर्व वैशिष्ट्य वापरू शकता. जर तुमच्या मोबाईलला कॅमेरा टू API सपोर्ट करत नसेल तर तो तुम्ही एनेबल करू शकता, पण त्यासाठी तुमचा मोबाईल रूट करणे गरजेचे आहे. तसे रूट करणे सोपे आहे, पण रूट केल्याने मोबाईलला सॉफ्टवेअर प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे शक्यतो रूट करू नका. जर तुमच्या मोबाईलला कॅमेरा टू API सपोर्ट होत असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये Gcam मोडची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. Gcam मोड प्रत्येक कंपनीसाठी वेगळा आहे, त्यामुळे तुमच्या मोबाईलच्या कंपनीप्रमाणे APK फाईल डाउनलोड करा. APK फाईल 80 ते 150 MB पर्यंत आहे. APK फाईल डाउनलोड केल्यानंतर इन्स्टॉल करा व इन्स्टॉल केल्यानंतर हे कॅमेरा ॲप तुम्ही आता वापरू शकता. ह्या कॅमेरा ॲपचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे जर तुमच्या मोबाईलला जायरोस्कोप सेन्सर असेल तर ह्या कॅमेरा ॲपद्वारे तुम्ही 360 डिग्री फोटो काढू शकता, जे मी ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितले आहे. 360 डिग्री फोटो कसा काढायचा आहे हे जर पाहायचे असेल खाली त्याही व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर अशा प्रकारे Gcam मोड इन्स्टॉल करून उत्तम फोटो काढता येतात. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.